महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशाच्या सीमेवरती असलेल्या मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यात गेल्या महिन्याभरापासून भीतीची लाट पसरली आहे। प्रत्येक पालक आपल्या मुलामुलीकडे डोळ्यात तेल घालून लक्ष देत आहे। हीच परिस्थिती नागपूरच्या काही भागांमध्ये आहे, कारण हे दोन्ही जिल्हे एकमेकांना लागून आहेत। गेल्या महिन्यात या भागात 14 लहान मुलांचा मृत्यू झालाय। ही मुलं अगदी 15 वर्षाच्या खालील आहेत। या मुलांना अतितीव्र ताप आल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं। त्यानंतर त्यांची किडनी फेल झाली आणि काही दिवसातच त्यांचा मृत्यू झाला। या घटनेने नागपूर आणि छिंदवाडा दोन्ही जिल्ह्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं। नागपूर आणि छिंदवाडा येथील डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार ही मुलं जास्त ताप घेऊन रुग्णालयात दाखल झाली होती। दाखल झाल्यावर काहींची प्रकृती 24 तासांच्या आतच झपाट्याने खालवली। या आजाराचा सर्वाधिक फटका मुलांच्या किडनीवरती बसला। त्यांच्या किडन्यांनी काम करणं थांबवलं आणि त्यांना लघवी होणं बंद झालं। प्रकृती एवढी गंभीर झाली की काहींना डायलिसिसवर तर काहींना व्हेंटिलेटर सपोर्टवर ठेवावं लागलं। डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण त्यांना वाचवण्यात यश आलं नाही। सुरुवातीला हा ताप मेंदूत गेल्यानं झाला आहे की कुठल्या व्हायरसमुळे, असे प्रश्न विचारले जात होते। मात्र रक्ताच्या तपासण्यांमध्ये कोणतंही व्हायरल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल हल्ला आढळला नाही। मेंदूत ताप जाण्याची सामान्य कारणं या केसमध्ये नव्हती। यातील 6 मृत्यू छिंदवाडा जिल्ह्यातील परासिया ब्लॉक भागात झाली, ज्यामुळे तो भाग हाय अलर्ट झोन घोषित करण्यात आला। सुरुवातीला स्थानिक डॉक्टरांकडून औषध घेतल्यानंतर मुलांना बरं वाटलं, पण नंतर ताप पुन्हा वाढला। उपचारासाठी कुटुंबियांनी लाखो रुपये खर्च केले, दागिने विकले, पण मुलांना वाचवता आलं नाही। काही नागरिकांनी परासिया भागात दूषित पाण्याची समस्या अनेक महिन्यांपासून असल्याची तक्रार केलेली आहे। मात्र आतापर्यंतच्या तपासण्यांमध्ये दूषित पाणी हे मृत्यूचं कारण असल्याचं स्पष्ट झालेलं नाहीये। नक्की कारण समजलं नसलं तरी या मुलांवर एईएसचे संशयित रुग्ण म्हणून उपचार सुरू आहेत। एईएस म्हणजे मेंदूला सूज किंवा दाह निर्माण करणारी अवस्था। भारतात जपानी इन्फेंटालायसिस हे प्रमुख कारण आहे, जो डासांमार्फत पसरतो। मात्र रुग्णांच्या सीएसएफ चाचणीत कुठलेही इन्फेक्शन आढळलं नसल्याचं समोर आलंय। काही डॉक्टरांनी जपानी इन्फ्लोटायसिस ऐवजी चिंदीपुरा व्हायरस असल्याची शक्यता वर्तवली आहे, कारण यावर अजून लस उपलब्ध नाहीये। आजाराचं नेमकं कारण स्पष्ट नसलं तरी छिंदवाडाचे कलेक्टर शैलेंद्र सिंह यांनी 2 कप सिरपांच्या विक्रीवर बंदी आणलेली आहे। बायोप्सी अहवालात किडनी निकामी होण्याचं कारण दूषित औषध असण्याची शक्यता दिल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय। कोल्ड ड्रीप आणि नेक्स्ट्रो डीएस ही औषधं त्या ठिकाणी बॅन करण्यात आलेली आहेत। तर या आजाराची लक्षणं अशी आहेत की ताप येणं, डोकेदुखी, उलटी, मान जड होणं, उजेडाचा त्रास होणं आणि पॅरालिसिस देखील येणं, गुंगी येणं, झटके येणं। हा आजार शरीरात वेगाने पसरतो आणि थेट मेंदूपर्यंत पोहोचतो, ज्यामुळे ब्रेन हॅमरेज, कोमा आणि मेंदूला सूज येऊन मृत्यू होण्याचं प्रमाण वाढलंय। यावर अजून अचूक उपाय सापडलेला नाहीये आणि वाचवण्याची शक्यता कमी आहे। वाचल्यानंतरही दीर्घकाळ आजार होण्याची शक्यता जास्त आहे। त्यामुळे प्रशासनानं सर्वांना काळजी घेण्याचं, दूषित पाण्याच्या आजूबाजूला न राहण्याचं आणि कुठलाही त्रास अंगावर न काढता त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं आवाहन केलेलं आहे।